मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आंबट गोड अशा कैरीच्या सासवची रेसिपी पाहणार आहोत. कोकण, गोवा आणि कारवार मध्ये उन्हाळ्याच्या दिवसात प्रामुख्याने हे बनवले जाते. चला तर पाहूया कैरीचं सासव. कैरीच्या सासवसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण घेतलेलं आहे 1 कप ओलं खोबरं, तसंच 1 कैरी आहे, तिचे साल काढून ती लांबट चिरून घेतली आहे, तसंच गुळ. आता गुळाचं प्रमाण आहे हे कैरीच्या आंबटपणावर अवलंबून आहे. 1 चमचा तांदूळ आहे, ते मी भाजले आणि धुवून घेतलेले आहेत. तसंच 1 चमचा धणे, 4-5 मिरीचे दाणे. आता मसाल्यांमध्ये आपण घेतलेला आहे 1 चमचा काश्मीरी लाल मसाला आणि हा आपला घरगुती लाल मसाला. काश्मीरी लाल मसाल्यामुळे ह्याला रंग येण्यासाठी घेतला आहे. हळद, मीठ आणि फोडणीसाठी आपण घेणार आहोत 1 चमचा राई, 1/2 चमचा हिंग, तसंच 1/2 चमचा उडीद डाळ, कढीपत्ता आणि 1/2 चमचा मेथीचे दाणे. आता पहिल्यांदा आपण हे वाटण करण्यासाठी घेऊ खोबरं, धणे, मिरी, नंतर जे तांदूळ होते ते, लाल तिखट आणि 1/2 चमचा हळद. आता हे सगळं वाटण मी आता मिक्सरमधून बारीक वाटून घेते. आता आपलं पाटप तयार आहे. 2 चमचे तेलामध्ये आपण घालूया 1 चमचा मोहरी, 1/2 चमचा हिंग, तसंच उडीद डाळ, मेथी आणि कढीपत्ता. आता ही उडीद डाळ लालसर झाली की आपण ह्याच्यामध्ये कैरी घालून घेऊया. व्यवस्थित ह्याच्यात परतून घेऊया. आता ही कैरी शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालू आणि 2 ते 3 मिनिट ही कैरी मऊ होण्यासाठी ह्याच्यामध्ये ठेवू. आता 2 मिनिट झालेली आहेत. आता आपली कैरी शिजलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण ते वाटण घालून घेऊ. हा गूळ आपण आपल्या चवीप्रमाणे घालायचा, हे जरा गोडसरच असत. थोडं मीठ, याची कन्सिस्टन्सी अशी असायला पाहिजे. हे अतिशय थिक पण नसतं आणि अतिशय पातळ पण नसतं. आता हे व्यवस्थित उकळून दे. आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपलं तयार झालेलं आहे, ते मी आता प्लेटिंग करायला घेते. आता आपलं आंबट गोड तिखट चवीचं कैरी सासव तयार आहे. ते तुम्ही भात, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तसंच तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.